नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल। बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला राजकीय गोटातून एक मोठी बातमी। शुभांगी पाटील या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत। नाशिक अपक्ष उमेदवार शुभांगी पाटील या मातोश्रीवर सध्या दाखल झाले असल्याचं पाहायला मिळत आहे। महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळवण्यासाठी त्यांच्याकडून सध्या प्रयत्न सुरू आहेत। नाशिक पदवीधर निवडणुकीत मातोश्रीवर महत्त्वाची बैठक पार पडते आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक होत आहे। या बैठकीमध्ये संजय राऊत, सुभाष देसाई उपस्थित आहेत आणि याच बैठकीत अपक्ष उमेदवार शुभांगी पाटील देखील उपस्थित आहेत। नाशिक विधान परिषद निवडणुकीवर बैठकीमध्ये चर्चा होती आहे आणि नाशिक निवडणुकीमध्ये आता सेनेची भूमिका काय असावी याबाबतची ही बैठक सध्या सुरू आहे। या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय। नाशिक निवडणूक बिनविरोध होऊ देणार नाही अशी सेनेकडून भूमिका घेतली आहे। संजय राऊतांनी तसं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता शुभांगी पाटील या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत। नाशिकच्या अपक्ष उमेदवार शुभांगी पाटील या मातोश्रीवर दाखल झाले आहेत। महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळवण्यासाठी हा प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। तर मातोश्रीवर अतिशय महत्त्वाची बैठक सध्या पार पडते। नाशिक निवडणुकीबाबत सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय। अपक्ष उमेदवार शुभांगी पाटील या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। प्रशांत, शुभांगी पाटील या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत, बैठक सुरू आहे, काय नेमकी खलबत रंगतायत? ही बैठक अत्यंत महत्वाची या गोष्टीसाठी मानावी लागते प्राजक्ता की आज सकाळी संजय राऊत यांनी अमरावती निवडणूक ही शिवसेनेचा उमेदवार लढवू शकत असताना सुद्धा, शिवसेनेकडे उमेदवार असताना सुद्धा दिलं नाहीये। महाविकास आघाडीमध्ये पदवीधर वर्ण फूट पडली आहे, ताळमेळ नाहीये हे स्पष्ट झालंय। आणि याचवेळी नाशिक पदवीधर जो मतदारसंघ आहे, ज्या ठिकाणी काँग्रेसचा परंपरागत मानला होता, सुधीर तांबे यांनी घेतलेली भूमिका, सत्यजित तांबे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली, भारतीय जनता पक्षानं नेमकं सत्यजित तांबेंना खिशात टाकलंय, अशा प्रकारचे अनेक आरोप जरी त्यांनी केले तरी शिवसेनेनं कोणत्याही परिस्थितीत नाशिकची निवडणूक ही बिनविरोध होऊ देणार नाही हे म्हटलंय। धुळ्याच्या, म्हणजे की आपल्याला माहिती आहे की नाशिक पदवीधर म्हणजे की 5 जिल्ह्यांची एकत्रित निवडणूक असते, आणखी धुळ्याच्या शुभांगी पाटील या नाशिक पदवीधरमधनं अपक्ष उमेदवार आहेत आणि त्या सुद्धा मातोश्रीवर दाखल झाल्यात, त्यांना खास बोलवण्यात आलेलं आहे। अपक्ष उमेदवार शुभांगी पाटील यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पाठिंबा मिळू शकतो। शुभांगी पाटील या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे उमेदवार असू शकतात, याबाबतचा अंतिम फैसला, अंतिम निर्णय या बैठकीत होणार आहे। संजय राऊत, सुभाष देसाई हे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासोबत या बैठकीत आहेत। शुभांगी पाटील यांच्याकडनं निवडणुकीची रणनीती समजून घेतली जाते की नेमकी त्यांची तयारी काय आहे आणि नेमकं शिवसेनेची भूमिका काय असेल, अर्थात महाविकास आघाडी म्हणून पदवीधर निवडणूक लढवण्यासाठी अपयश आल्याच ही खंत ही संजय राऊत यांनी सकाळीच बोलून दाखवली। यामुळे नाशिकच्या शुभांगी पाटील जर का शिवसेनेच्या उमेदवार झाल्या तर त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या उमेदवार असू शकतात, अर्थात पाठिंब्यावर, कारण त्यांनी अर्ज भरतानाच अपक्ष म्हणून फॉर्म भरला। ही बैठक अत्यंत महत्वाची मानली जाते प्राजक्ता। निश्चितच बैठक अत्यंत महत्वाची आहे, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका काय असणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे। प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी। आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। दीपक, शुभांगी पाटील या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत, नेमकी शुभांगी पाटील यांची काय रणनीती आहे? शुभांगी पाटील खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून धुळे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनची, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विनाअनुदानित शिक्षक आहेत त्यांच्यासाठी काम करते। गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं हे काम होतं। आता पहिल्यांदाच त्या नाशिक पदवीधर विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातून त्या निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत। त्यांनी सर्वप्रथम अपक्ष आपला उमेदवार अर्ज दाखल केला होता। खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी त्या भाजपमध्ये देखील दाखल झाल्या होत्या आणि त्यांना अपेक्षा होती की भाजपकडून त्यांना तिकीट मिळेल, त्यांची जी अपेक्षा होती ती पूर्ण न झाल्यामुळे अखेरीस त्यांनी पहिल्या असा उमेदवारी अर्ज भरला होता आणि आता काळापूर्वी त्या आता मातोश्रीवर दाखल झालेल्या आहेत। आता कारण असं की गेल्या अनेक वर्षांपासून त्या काम करतात आणि ही उमेदवारी लढण्याची त्यांची इच्छा होती। कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या कोणताही राजकीय त्यांना नाहीये, असं असताना गेल्या अनेक वर्षांपासून त्या महाराष्ट्र टीचर्स असोसिएशन जी त्यांनी स्वतः निर्मिती केली आणि गेल्या अनेक वर्षांपासून धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर या 5 जिल्ह्यांमध्ये ते या ठिकाणी शिक्षकांसाठी काम करतायत। अनेक आंदोलन त्यांची झाली आहेत, आझाद मैदान असेल तसेच मंत्रालय असेल, त्या गेल्या अनेक वर्षांपासून त्या काम करतायत आणि असं असताना कुठे तरी शिक्षक पद
पदवीधर मतदारसंघातून आपण उमेदवारी करावी आणि या ठिकाणी आमदारकी करून त्यांचा प्रश्न सोडवा असा त्यांचा मानस होता आणि यासाठी त्यांनी आता उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. मात्र कोणत्याही राजकीय पक्षाचं पाठबळ नसताना अखेरीस त्यांनी आता मातोश्रीची वाट धरली असं म्हणता येईल. आता त्या ठिकाणी बैठक देखील सुरू आहे. एकंदरीत आता गेल्या 2 दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने काँग्रेसच्या माध्यमातून जे काही नाट्य समोर आलं आणि ऐन सुधीर तांबेंच्या ऐवजी सत्यजित तांबेंनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला, खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे 2 ते 3 टर्मपासून काँग्रेसचा हा बालेकिल्ला राहिला आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतात. मात्र अचानक आता ज्या पद्धतीने सर्व समोर आल्यानंतर कुठेतरी महाविकास आघाडी आता शुभांगी पाटील यांच्या माध्यमातून नवं उमेदवार देते की काय असं आपल्याला आता पाहावं लागेल. आणि त्या पद्धतीने जी काय आता बैठक सुरू आहे त्यामध्ये नेमकं आता काय समोर येते समोर येईल. मात्र शुभांगी पाटील नेमकी काय चर्चा होते आणि नेमका काय निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दीपक धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान नाशिकच्या पदवीधर निवडणुकीमध्ये सत्यजित तांबेंमुळे झालेल्या घोळावर शिवसेना नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात महाविकास आघाडी सत्तेत असताना ज्या पद्धतीनं किमान समान कार्यक्रमावर एकत्र सरकार चालवलं तसाच एकोपा विरोधी पक्षात काम करताना सुद्धा असायला हवा, तरच पुढच्या सर्व लढाई मविया एकत्र लढू शकते ही भूमिका शिवसेनेची आहे असं विधान संजय राऊत यांनी केलं. तसंच नाशिकचा घोळ झाला त्यात कुणाला दोष देता येत नाही, अशा प्रकारे काही लोक सगळ्याच पक्षात असतात असं म्हणताना त्यांनी सत्यजित तांबेंवर देखील निशाणा साधलाय. तसंच प्रकाश आंबेडकरांसोबत युतीबाबत शिवसेनेची सुरू असलेली चर्चा महाविकास आघाडीत लपलेली नसून महाविकास आघाडीच्या भवितव्याबाबत निर्णय घेताना समन्वय असणं गरजेचं आहे असं संजय राऊत यांनी सांगितलं. दरम्यान नाशिक पदवीधर निवडणुकीमध्ये बिनविरोध होणार नसल्याचं स्पष्ट करत मातोश्रीवर बैठक होत असल्याचं देखील संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. या निवडणुका ज्या असतात पण ही निवडणूक जी आहे नाशिक पदवीधर ही बिनविरोध होणार नाही. आता आमची मातोश्रीवर त्या संदर्भात मीटिंग आहे, बैठक आहे आणि आम्ही सगळे मिळून निर्णय घेऊ. महाविकास आघाडी म्हणून निवडणूक बिनविरोध होणार नाही. पुणे आणि पिंपरी चिंचवड मधील 2 पोटनिवडणुका अजून आयोगानं जाहीर केल्या नाहीत. मात्र पोटनिवडणुका जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय घेऊन तो जाहीर करू असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी पुणे पिंपरी चिंचवड मधील पोटनिवडणुकीत महाविकास आघाडी उमेदवार देणार का नाही ही बाब गुलदस्त्यात ठेवली आहे. पुणे पिंपरी चिंचवड या 2 ठिकाणच्या पोटनिवडणुका निवडणूक आयोगाला जेव्हा वाटेल त्यावेळेस त्या लावल्या जातील. ते बऱ्याच प्रकारची राजकीय स्थित्यंतर झालेली असल्यामुळं त्या संदर्भात शेवटी आम्ही सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करू आणि त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेऊ. आत्ताच लगेच चर्चा करण्यात अजून निवडणूकच लागलेली नसताना चर्चा करण्यात अर्थ नाही असं माझं स्वतःचं मत. तर पुणे शहराच्या नामांतराला अजित पवारांचा विरोध असल्याचं दिसतंय. पुणे शहराचं नाव बदलून जिजाऊ नगर करावं अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. आमदार अमोल मिटकरी आगामी अधिवेशनात ही मागणी करणार आहेत. मात्र अमोल मिटकरींच्या या भूमिकेला हिंदू महासंघानं विरोध केलाय. याच मागणीवर आता विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुणाचाही अनादर करण्याचं कारण नाही, पुणे शहर म्हणजे मिनी इंडिया आहे त्यामुळे सर्वांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी असं अजित पवार म्हटलेत. मूळ पुणेकरांची काय अपेक्षा आहे हे पण पाहिजे, तपासलं गेलं पाहिजे. त्यांची अपेक्षा काय आहे त्यांना विश्वासात न घेता जर बाहेरच्यांनीच अशा प्रकारचा सल्ला द्यायला सुरुवात केली तर थोडंसं अडचणीचं ठरतं. सगळ्यांनी समंजस भूमिका घ्यावी. कुणाच्याबद्दल अनादर अजिबात कुणालाच नाही. सगळी नावं चांगली आहेत पण कुणही नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे याचाही विचार केला पाहिजे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मतांची गोळाबेरीज विशाळगडाच्या बाबतीत चालू देणार नाही. स्थानिक आमदारांनी मतांचं राजकारण करू नये असा कडक इशारा संभाजी राजे यांनी दिलाय. आमदारांनी 500 मतांसाठी विशाळगडाच्या अस्तित्वावर घाव घालण्याचा प्रयत्न करू नये. आजपर्यंत तुम्ही जाणीवपूर्वक अतिक्रमण पाठीशी घातल्यानंच विशाळगडाची ही विषण्ण अवस्था झाली आहे आणि अशा शब्दात संभाजीराजे छत्रपती यांनी आमदार विनय कोरे यांचं नाव न घेता सुनावलंय.
गेल्या काही दिवसांपासून विशाळगडावरील अतिक्रमणावरून संभाजीराजे यांच्या शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी चांगलेच आक्रमक झालेत। संभाजीराजे यांनी फेसबुक पोस्ट करून आपला तीव्र संताप व्यक्त केलाय। तुमची मतांची गोळाबेरीज विशाळगडाच्या बाबतीत चालू देणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय। आज पानीपत शौर्य दिवस साजरा होतोय। 1761 मध्ये झालेल्या पानीपत युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या मराठा सैनिकांना आदरांजली वाहण्यासाठी आज हरियाणातील काला आम इथे शौर्य दिनाचं आयोजन करण्यात आलंय। या कार्यक्रमात कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मराठा सैनिकांची कुटुंब त्यासोबतच महाराष्ट्रातील जवळपास 2000 लोक सहभागी झालेत। शौर्य स्मारक समितीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय। माझ्यासोबत पानीपतकार विश्वास पाटील, आपलं स्वागत आहे न्यूज 18 लोकमध्ये। आपण देखील पानीपतला पोहोचलेला आहात, या दिनाची आठवण करण्याकरता, अभिवादन करण्याकरता। हो हो, आता इतक्या वर्षानंतर पानीपतच्या नायकांना आणि योद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत। म्हणजे आज या ठिकाणी आल्यावर आपल्याला कल्पना येते की इथली ही कडाक्याची थंडी जानेवारी महिन्याची, आणि आज 14 जानेवारी आहे, आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं असणारं सैन्य 1400-1500 किलोमीटरवर इथं येतं आणि एका अहमद शाह अब्दालीसारख्या अफगाणाचा गर्वारण करतं, म्हणजे त्यावेळीची आमची चिकाटी धैर्य किती असेल। आणि सदाशिवराव भाऊ असतील, विश्वासराव असतील, शिंदे असतील, होळकर असतील, हे किती चिकाटीनं लढले असतील याची कल्पना इथं आल्याशिवाय येत नाही। इथे जे स्मारक आहे, जे स्मारकात जर बघितलं आपण, तर इथे आठवण येते काला आमची। त्यावेळेस इथले काही लोक जे सांगतात, जे स्थानिक रोड मराठा आहे किंवा इथले हरियाणातले लोक सांगतात की त्यावेळेस इतकं रक्त उडलं होतं की ते सगळं काळं पडलं होतं। नाही, ती गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जंग ज्यावेळेला झाला त्यावेळेला एक मोठं काळ्या आंब्याचं झाड होतं आणि त्या झाडावर तोफांचे गोळे लागून लागून ते काळं पडलेलं होतं आणि तो काळा कलर असा आसमंतात पसरलेला होता की पुढची काही वर्ष आंबा आला तरी आंब्याचा रंग सुद्धा काळा असायचा, म्हणून काला आम म्हटलं जातं। पाणीपतवरून व्हिडिओ जर्नलिस्ट वाईस सह प्रशांत लांबदास, न्यूज 18 लोकमत। अहमदनगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील एका राजकीय पक्षाच्या नेत्यानं पैसे दुप्पट करण्यासाठी लाखो रुपये डिजिटल करन्सीमध्ये गुंतवणूक केली होती, मात्र आपली फसवणूक होत असल्याचं लक्षात येताच नेत्यानं आपल्या 6 कार्यकर्त्यांना वसुलीसाठी पाठवलं। या 6 जणांनी पुण्यातील जगदाळे, मुंबईतील हर्षद सिंग आणि किसन गुप्ता यांचं अपहरण करून श्रीगोंदा इथल्या काष्टी जयश्री हॉटेलमध्ये ठेवलं। दरम्यान या प्रकरणी पुणे इथल्या गुलटेकडी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झाल्यानं पुणे पोलीस तपासासाठी अहमदनगरला पोहोचलं। या ठिकाणी पुणे आणि अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं तिघांना अटक केली आहे। तर नेत्याला गुंतवणूकदारांकडून लाखोंचा गंडा घालण्यात आला, मात्र वसुलीसाठी नेत्यानं या कार्यकर्त्यांना पाठवलं आणि त्याच पार्श्वभूमीवर गुलटेकडी पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। वळूयात पुढच्या बातमीकडे। बातमी आहे उर्फी जावेद प्रकरणी। आपण पाहतोय उर्फी जावेद सध्या चर्चेत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उर्फी जावेद अंबोली पोलीस स्टेशनला सध्या दाखल झालेली आहे। उर्फी जावेदची आज चौकशी करण्यात येणार आहे। उर्फी जावेदला पोलिसांनी आज समन्स बजावलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उर्फी जावेद ही पोलीस स्टेशनमध्ये सध्या दाखल झाली असल्याचं पाहायला मिळतंय। या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय। उर्फी जावेद आणि चित्रा वाघ यांच्यात सध्या जोरदार रणकंदन माजलेला असताना चित्रा वाघ यांनी उर्फी जावेद विरोधात तक्रार केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर उर्फी ही सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे। अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय वंजारा, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। विजय, उर्फीची आज चौकशी करण्यात येणार आहे, ती सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली असल्याचं पाहायला मिळतंय, काय सविस्तर अपडेट?
नक्की जर आपण पाहिलं तर उर्फी जाहीद आंबोली पोलीस ठाण्यात हजर झालेली आहे. चौकशीच्या दरम्यान काय चौकशी केली जाणार या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत काही थोड्या वेळानंतर. स्वतः बनसोडे सिनियर पी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे स्वतः आपल्याला ही माहिती देणार आहे की नेमकं काय पद्धतीने कशा चौकशी करण्यात आलेली आहे काय नाही. जर आपण पाहिलं तर उर्फी जावेद नोटीसला देत पोलीस आंबोली पोलिसांनी हजर राहण्यासाठी सांगितलेलं होतं. दरम्यान मागच्या काही दिवसापासून सुरू असलेला सोशल मीडियावर युद्ध आता पोलीस ठाण्यात गेलं काही चित्रवास यांच्या नोटीस मुंबई पोलिसांनी दाखल घेतली होती. पोलीस आयुक्ताने यांची दाखल घेत चौकशी करण्यात आदेश दिला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैला कोरडे यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आज उर्फी जावेद हजर झालेला आहेत आणि चौकशी आजची आता काही थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. बर विजय धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर चित्रा वाघ यांच्या तक्रारीनंतर उर्फी जावेद हिची चौकशी करण्यात येते आणि त्याच पार्श्वभूमीवर उर्फी ही सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. उर्फी सध्या पोलिसांसमोर हजर झाली असल्याचं पाहायला मिळतंय आणि आता त्यानंतर तिची चौकशी होणार आहे. चित्रा वाघ यांनी उर्फीची तक्रार केली होती आणि चित्रा वाघ यांच्या तक्रारीनंतर उर्फी जावेद हिची सध्या चौकशी करण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उर्फी जावेद ही पोलीस स्टेशनमध्ये सध्या दाखल झालेली आहे. चित्रा वाघ आणि उर्फी जावेद हिचा वाद सुरू असतानाच चित्रा वाघ यांनी उर्फी जावेद हिच्या विरोधात तक्रार केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर उर्फी जावेद ही सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. पोलिसांनी उर्फी जावेदला समन्स बजावलं होतं आणि आज तिला चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलं होतं. उर्फी जावेद ही सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये एका महिलेवर ऍसिड हल्ला झालाय. 54 वर्षाच्या महिलेवर हा ऍसिड हल्ला करण्यात आलाय. आरोपीसोबत लिव्ह इन मध्ये ही महिला राहत होती आणि दोघांमधील वादानंतर या महिलेवर ऍसिड हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये महिला ही गंभीर जखमी झाली असल्याची माहिती मिळते. मुंबईमध्ये ही घटना घडली आहे. मुंबईत एका महिलेवर ऍसिड हल्ला करण्यात आलेला आहे. एका 54 वर्षीय महिलेवर ऍसिड हल्ला झालाय. आरोपीसोबत ही महिला लिव्ह इन मध्ये राहत होती आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादानंतर आरोपीनं या महिलेवर ऍसिड हल्ला केला आणि या ऍसिड हल्ल्यामुळे एकच खळबळ माजली आहे आणि या हल्ल्यामध्ये महिला गंभीर जखमी झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. मुंबईमध्ये महिलेवर ऍसिड हल्ला करण्यात आलेला आहे. एका 54 वर्षीय महिलेवर आरोपीनं लिव्ह इन मध्ये राहत असताना हा ऍसिड हल्ला केलाय. एसिड अटैक जो है उसके लिए 2013 में जो अमेंडमेंट आई हुई है उसमें 326A जो है उसके लिए है और वो धारा हम लोगों ने लगाई है. उसके साथ 307 भी लगाया हुआ है. 504, 506, IPC इन धाराओं के साथ हम लोगों ने क्राइम रजिस्टर किया हुआ है. आरोपी को कल हम लोगों ने अरेस्ट किया हुआ है और आज माननीय न्यायालय के सामने आज उसको पेश किया जाएगा. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक. पाहत रहा न्यूज 18 लोकमत. ट्रॅक्टरच्या माध्यमातून गाळ काढून नदीपात्र स्वच्छ केलं जात आहे. उस्मानाबादमध्ये पीक विमा कंपनी विरोधात ठाकरे पक्षाचे आमदार कैलास पाटील झालेत. पंचनाम्याच्या प्रती उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना 8 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. 8 दिवसात प्रती न मिळाल्यास विमा कंपनीच्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा कैलास पाटलांनी दिलाय. गोंदियातल्या बटाणा गावात मुलानंच बापाची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिनेश येळे असं आरोपीचं नाव असून शिबिगाळ केल्यानं त्यानं वडिलांच्या डोक्यात काठीनं प्रहार केला. यात देवेंद्र येळे यांचा मृत्यू झालाय. अहमदनगरच्या कोपरगावमध्ये आनंद गंगवाल हे व्यापारी मोटरसायकलवरून जाताना नायलॉन मांजामुळे त्यांच्या गळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. मात्र यातून त्यांचा जीव वाचलाय. दरम्यान नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवरती पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाते. साताऱ्यातील पुसे
चोरट्यांचा एटीएम फोडण्याचा प्रयत्न फसलेला आहे। एटीएम फोडण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी सीसीटीव्ही फोडला, त्यानंतर तिथून पळ काढला। या प्रकरणी फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहे। गोंदियात एका पतसंस्थेचं शटर तोडून चोरट्यांनी संगणकासह इतर वस्तूंची चोरी केली। या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक, शंकर उर्फ विक्की कोहळे आणि अविनाश वाढी अशी या आरोपींची नावं आहेत। त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला। जामनेरमधील पहूर इथल्या घरफोडी प्रकरणी पोलिसांनी दांपत्यासह सहा आरोपींच्या मुसक्या आवळल्यात। अटकेतील महिलेनं नातेवाईकांच्या घरात चोरी केल्याचा प्रकार समोर आलाय। या प्रकरणी आरोपींकडून 16,90,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय। महाबळेश्वरमध्ये 38 मजुरांचा टेम्पो दरीत कोसळल्याची घटना घडली आहे। हे सर्व मजूर रस्त्याच्या कामासाठी बुलढाणा आणि अकोला इथून आले होते। सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र या अपघातात लहान मुलांसह दोन गरोदर महिला जखमी झाल्यात। त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत। महाबळेश्वरच्या मुकदेव गावाजवळ मजुरांना घेऊन जाणाऱ्या टेम्पोचा अपघात झालाय। टेम्पोमध्ये 38 जण असून जखमींवरती जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत। यवतमाळच्या वणी शहरात एका कारच्या बोनेटमध्ये घोरपड आढळली। प्राणीमित्रांनी घोरपडीला रेस्क्यू करत नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं। रत्नागिरीतील दाभोळ खाडीवरती लाखो सीगल पक्षी उतरलेले आहेत। या पक्ष्यांना पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे। सीगल पक्ष्यांचा थवा किनाऱ्यावरून पाहण्याचा विलक्षण अनुभव पर्यटक घेत आहेत। रत्नागिरीच्या गुहागर वरचापाट इथं कासव संवर्धन आणि संरक्षण अंतर्गत कासवाच्या सहा पिलांना समुद्रात सोडण्यात आलाय। कासवांच्या विणीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि हा विणीचा हंगाम सुरू झाल्यानंतर कासव संवर्धित जागेमध्ये ही मोठी सुरू करण्यात आली आहे। या कासवांना पाहण्यासाठी अनेक पर्यटकांनी हजेरी लावली। ऍप आधारित वाहतूक सेवा पुरवण्यासाठी नवं धोरण ठरवण्याचा निर्णय सरकारनं घेतला। याच पार्श्वभूमीवर एक समिती तयार करण्यात आली आहे। ही समिती 3 महिन्यांमध्ये अहवाल देणार आहे। देशात सोन्याचे भाव गगनाला भिडलेत। मुंबईत सोनं 57,956 रुपयांवरती पोहोचलंय। डॉलर कमकुवत झाल्यामुळे अनेक देशांच्या मध्यवर्ती बँकांनी सोनं खरेदी सुरू केल्यानं भाववाढ झाल्याचं तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे। सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मानाच्या 7 नंदीध्वजांच्या ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत। वळूयात पुढच्या बातमीकडे। यवतमाळच्या वणीमध्ये एका कारच्या बोनेटमध्ये भली मोठी घोरपड आढळल्यानं एकच खळबळ उडाली। या प्रकारानं कार मालकाच्याही भीतीनं धांदल उडाली आणि त्यानं तात्काळ सर्पमित्राला पाचारण केलं। सर्पमित्रानं देखील तब्बल 3 तास अथक प्रयत्न करून या घोरपडीची सुखरूप सुटका केली। घोरपडीला बाहेर काढण्यासाठी सर्पमित्राला चांगलीच कसरत करावी लागली। यावेळी घोरपड पाहण्यासाठी स्थानिकांनी एकच गर्दी केली होती। दरम्यान या घोरपडीला तिच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं। आणि यासोबतच या बुलेटिन मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज 18 लोकमत।